सिंधुदुर्ग प्रशासनात एआय प्रणालीचा प्रभावी वापर सुरू केला असून या मॉडेलचा सखोल अभ्यास करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत नीती आयोगाची विशेष टीम सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे। याच अनुषंगाने नीती आयोगाच्या पथकातील डॉक्टर देवव्रत तागी आणि विदिशा दास यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट दिली। या भेटी दरम्यान पोलीस विभाग आणि रस्ते परिवहन विभाग कशा प्रकारे एआय प्रणालीचा उपयोग करतात याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली। यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, तहसीलदार दीक्षांत देशपांडे उपस्थित होते। बैठकीच्या सुरुवातीला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी सादरीकरणाद्वारे संपूर्ण माहिती दिली। सागरी सुरक्षेसाठी एआय प्रणालीवर आधारित सिंधू प्रहरी या उपक्रमांविषयी माहिती जाणून घेतली।